नमस्कार, आपल्या सगळ्यांचं कोकण सात लाईव्हच्या या खास संवादात मनपूर्वक स्वागत। अखेर कुडाळ मालवणचा सस्पेन्स संपलाय। माजी खासदार निलेश राणे यांचा शिवसेना प्रवेश फायनल झालाय। उद्या निलेश राणे म्हणजेच 23 ऑक्टोबरला निलेश राणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश करणार आहेत। तर दुसऱ्या बाजूला माजी आमदार परशुराम उपरकर, राजन तेलींचा देखील ठाकरे सेनेत प्रवेश करणाऱ्या जुन्या शिवसैनिकांचा सत्कार करण्यात आलाय। त्यामुळे भाजपमधून मोठ्या नेत्यांचं आउटगोइंग झालंय। याचबद्दल आज चर्चा करणार आहोत आणि माझ्या सोबत आहेत कोकण सात लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर मॅडम। आपलं देखील मनपूर्वक स्वागत। पण याच निमित्तानं आधी आपण सुरुवातीला पाहणार आहोत की निलेश राणे यांनी शिवसेनेत जातानाची आपली भूमिका काय मांडली आहे ते पाहूया। उद्या 23 तारखेला 4 वाजता सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि काही मंत्रिमंडळातले सहकारी कुडाळ हायस्कूल ग्राउंडवर सभा होणार आहे प्रवेशाची माझ्या, आणि तो प्रवेश उद्या नक्की झालेला आहे। नेत्यांनी ठरवलेला हा विषय आहे आणि एका गोष्टीचा आनंद आहे, राणे साहेबांची सुरुवात ज्या पक्षातून झाली, ज्या चिन्हावरून झाली, आज मला त्याच चिन्हावर काम करायची संधी मला मिळणार आहे आणि शिंदे साहेबांसारख्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली काम करायची संधी मला मिळणार आहे। ह्या गोष्टीचा खरोखर आनंद आहे, समाधान आहे। पण त्याचबरोबर भारतीय जनता पक्षामध्ये जे काय माझे संबंध राहिले आहेत, पुढेही राहतील, त्याच्यामध्ये कधीच काय बदल होणार नाही, एवढंही या निमित्ताने मी आपल्याला सांगतो। निलेश राणेंची ही आपण प्रतिक्रिया पाहिली। वरिष्ठ पातळीवर हा निर्णय झालाय, त्यामुळे भाजपकडून प्रेम हे कायमच मिळालेलं आहे आणि त्यांनी अनेक आठवणी सुद्धा आपल्या सांगितलेल्या आहेत। भारतीय जनता पक्षामध्ये आल्यानंतर खूप रिस्पेक्ट मिळाला, सगळ्या नेत्यांनी खूप रिस्पेक्ट दिला, खूप आदर दिला, खूप प्रेम दिलं आणि भारतीय जनता पक्षामध्ये काम करण्याची जी शिस्त आहे ती शिकायला मिळाली, ती जवळून बघितली। सन्माननीय फडणवीस साहेबांनी तर एका लहान भावाप्रमाणे मला सांभाळलं। काही यादेमध्ये जे काय अडचणी आल्या त्यामधून मला बाहेर काढलं, पक्षामध्ये एक स्थान दिलं। तसंच सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब असतील, त्यांनी एका भावाप्रमाणे मला सांभाळलं। सन्माननीय मुनगंटीवार साहेब असतील, या सगळ्या नेत्यांनी, अजून असंख्य आहेत, म्हणजे मी प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही। अनेक जीवाभावाचे संबंध ह्या पक्षात माझे आजही आहेत, पुढेही राहतील आणि इतक्या वर्षाच्या ह्या राजकारणामध्ये जेव्हापासून सुरुवात झाली तेव्हापासून राणे साहेबांच्या सावलीमध्ये ते जसे बोलतील, जे बोलतील, कधीही प्रश्न न विचारता मी त्यांच्या बरोबर राहिलो। तर दुसरीकडे परशुराम उपरकर यांनी देखील शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर अनेक जुन्या आठवणींना उजाळा दिलाय। मात्र याच वेळी त्यांनी राणेंवर, राणे कुटुंबियांवर हल्लाबोल केलाय। निलेश राणेंच्या शिवसेना प्रवेशावर सुद्धा त्यांनी टीका केली आहे। 60 वर्ष झाले आता पक्ष सोडून निघाले, ज्या कर्तृत्व शिकून आला त्याला खासदार केलं, ते लोकांनी त्यांना खासदार केले, पण ते का करता गेल्यावर आता दोघांना एका पक्षात मिळत नाही म्हणून त्या पदावर तिकीट मारायचं। धनुष्यबाण पूर्वी होऊन दिलतो साहेबांना याच्या पाय लावतो बाळासाहेबांना अश्विनी बोललास, जे शर्मेचं बोललास, त्या साहेबांचं बाळासाहेबांना दिशाने घेऊन फिरणार आहे, हे सर्वांनी खऱ्या अर्थाने चालू झालं। आणि आज तेवढंच नव्हे, आपल्या सांगा की राणे नाही आमची चूक झाली, निवडून आणलं, मुख्यमंत्री झाले, चूक झाली। 90 सालाचं आम्ही केलं नसतं ते आम्हाला पाठ बघायला नाही, कारण आज त्यांना निवडून दिल्यामुळे आता त्यांच्या मुलांना होत आहे। त्या कार्यकर्त्यांना तरुण कार्यकर्ते असतील, अरे बघा 60 वर्षाचे लोक आता पक्ष सोडून एकत्र आले, उद्या तुम्हाला ते करावं लागणार आहे, कारण त्यांचे नातू येणार आहे, नातूला ते आणणार आहे। एक मुलगा आपल्या मुलाला बघेल, एक मुलगा आपल्या मुलाला बघेल, आणि तुम्ही फक्त झेंडेच लावा, तुम्ही फक्त आरडच घ्या, तुम्ही फक्त केसच घ्या, अशा प्रकारचा प्रयत्न करू नका। हे मुद्दाम
भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना, नवीन कार्यकर्त्यांना हे जाऊन सांगा. आज एक तरी म्हणतोय का मग माझ्या आमच्या राणे कुटुंबांपेक्षा कोणतरी वेगळा असावा, एक तरी सांगतोय का? त्यांना राणे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी करायची आहे, बाकी काय नाही. एक संचालक एका पक्षात, दुसरा संचालक पक्षात, एक कारण हे करायचंय, बाकी काय करायचं. हॉस्पिटलनंतर वाटतो 10 रुपये मला 4 जणांना सांगितलं, आता किती रुपये आहे मांडे वरतात. एवढंच नव्हे, मी आई सांगतो ते म्हणजे भयंकर होते. त्यानं आपल्या असलेला मुली यायला 5 रुपये झाले, कसले केलाय तुमड्या केलाय लोकेश आहे, तर आपण काय करण्यासाठी केले आहे, सर्व आपल्या स्वार्थाने धंदे केलेले आहेत. त्या कोणते धंदे आहेत, मग असून दे, थिएटर दे, पेट्रोल असून दे, असून दे, याला आम्ही सर्व काय माहिला मोठा होऊ नये. एक घटना तुम्हाला, ज्यावेळी मी जिल्हा प्रमुख त्याला गाडी होती, मला टायटिका नवीन आलेली होती, ती तुमचं पत्र मिळालं मीटिंग आहे मला, मी मनात म्हणतो या मुलांनी कार करून ठेवली, त्याला काय म्हणत नाही, मुलांनी BMW वापरावी, आम्ही टाटा इंडिका वापरायची नाही. हे जे सर्व त्यांची चर्चा आहे की मोठा आपण उत्तर करणार आहे, माझ्यावर तर त्यांचा मुख्यमंत्री असल्यापासूनच मी डायरेक्ट बाळासाहेबांनी करतो, मी डायरेक्ट उद्धव साहेबांनी सांगतो, म्हणून त्यांच्यावर माझा राग होता. परशुराम उपरकरांची आपण प्रतिक्रिया पाहिलीत. आता आपण पाहूयात राजन तेली यांचा सत्कार केल्यानंतर ते काय म्हणाले. त्यांनी राणेंवर जशी टीका केली त्याचबरोबर त्यांनी केसरकर यांच्यावर देखील हल्लाबोल केलाय. मात्र याच वेळी त्यांनी हे कबूल केलंय की 2005ला शिवसेना सोडली ही आपली चूक झाली आणि त्याबद्दल आपण प्रायश्चित्त घेत आहोत. कदाचित शिवसेना प्रमुखांना माझ्या या कृतीमुळे त्रास झाला, त्याचं प्रायश्चित्त आपण घेतोय असं देखील त्यांनी आपल्या सत्कारानंतर बोलताना म्हटलेलं आहे. आमचे इथले आमदार बोलले की सावंतवाडी जो बदल झाला तर मॅन ऑफ दी मॅच म्हणून केसरकर आहे. म्हणजे कार्यकर्त्याला नेहमी दुय्यम कसं वागवायचं हे केसरकरच्याच पावला पोट ठेवणार आहे. इथून प्रेस कॉन्फरन्स दिली आणि त्या प्रेस कॉन्फरन्स त्याने बोलतो म्हणजे ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत करून जे कालच्या निवडणुकीत मतदान दिलं त्याचा विसर पडला तर कार्यकर्त्यांना गणित करायचं आपले आहेत आणि त्याच म्हणून वाक्यानंतर दुसरं विषय केलं हे जे सगळे मॅच आहे आणि मग सगळे राम केला. तुम्ही सगळ्यांनी विचार एक जणी आपण या ठिकाणी शपथ घेऊन जर बाहेर पडलं लक्ष अनुमान डोक्यात फिट ठेवा. कारण काय होतं की ज्याला मिळेल तो निश्चित कमी पडेल. शेवटी जो उद्दिष्ट आपलं एक जे सातत्याने एवढं पद मिळाल्यानंतर सुद्धा जे शिवसेना टीका करतात त्यांना आज आपल्याला उत्तर देण्याची चांगली संधी या माध्यमातून आलेली आहे. तर या आपण सगळ्या प्रतिक्रिया ऐकल्यात, त्यांच्या बाईट ऐकलेल्या आहेत. मी आता मॅडम तुमच्याकडे येते. आपण 3 हे जुने शिवसैनिक आणि जुने सहकारी आहेत जे स्वगृही परतले आहेत. आता आपण पाहतोय की ठाकरे सेनेचीच 2 शकलं पडलेली आहेत, 2 गट झालेले आहेत. मात्र राजन तेली आणि परशुराम उपरकर हे राणेंचे सहकारी, अगदी ह्या दोघांनाही लेफ्ट हँड राईट हँड असं सुद्धा म्हटलं जायचं सुरुवातीला. मात्र आता तेच राणेंवर टीका करतायत, राणेंवर बोलतायत आणि त्यानंतर शिवसेना म्हणजे निलेश राणेंच्या शिवसेना प्रवेशावर देखील बोलतायत. तर पहिल्यांदा आपण बोलूयात ते राजन तेली आणि परशुराम उपरकर यांच्याबद्दल. या जुन्या शिवसैनिकांचा स्वगृही परतणं त्यामुळे ठाकरेंना यामुळे कसं बळ मिळू शकतं आणि भाजपवर याचा कसा परिणाम होऊ शकतो? निश्चितच आत्ता तू जसा उल्लेख केलास की उजवा आणि डावा अशी काहीशी परिस्थिती नारायण राणेंबरोबर राजन तेली आणि परशुराम उपरकर यांची एकेकाळी होती. ज्यावेळेस नारायण राणे इथे आमदार म्हणून आले, त्यांना मंत्रिपद मिळालं, त्यावेळेस या दोघांनी अक्षरशः सावलीसारखे ते नारायण राणेंसोबत असायचे. म्हणजे त्यावेळेस असंच म्हटलं जायचं की कुठेही जायचं असेल तर बेधडकपणे जर घुसायचं असेल तर परशुराम उपरकर आणि जर शांतपणे एखादी जर सिच्युएशन हँडल करायची असेल तर राजन तेली. असे 2 त्याच्यामध्ये भाग होते. म्हणजे कुठेही काय म्हणजे तशीच हमरातुमरीची वेळ आली तर हमखास भिडणारा माणूस म्हणजे परशुराम उपरकर हा होता. अनेक वेळेस अनेक
अशा छोट्या मोठ्या मारामाऱ्यांमध्ये त्यांनी तेव्हा सहभागी झालेले होते, ते जखमी झालेले होते. त्याचं आपल्याला म्हणजे आता त्याचे तत्कालीन ह्याच्यातले व्हिडिओ नाहीत आपल्याकडे, परंतु आपल्याला सगळ्यांना ते माहिती आहे. त्याचबरोबर राजन तेलींनी देखील नारायण राणेंसोबत असताना अनेक गोष्टींच्या जे आरोप आहेत किंवा गुन्हे आहेत ते आपल्यावरती ओढवून घेतलेले होते. आपण स्वतः ते झेललेले होते. वस्तुस्थिती अशी होती की तेव्हा नारायण राणेंसोबत हे सावलीसारखे असणारे परशुराम उपरकर आणि राजन तेली यांच्याशिवाय तेव्हाच्या शिवसेनेचं कुठलंच पान हलत नसायचं. आणि त्याचाच परिणाम म्हणून राजन तेलींना पहिलंच शिवसेनेतून पहिले ते जिल्हाध्यक्ष झाले, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले. तर परशुराम उपरकर हे देखील सभापती झालेले होते आपल्या जिल्हा परिषदेचे. तत्कालीन परिस्थितीमध्ये काय झालं, मतमतांतरांमुळे सगळ्यात पहिल्यांदी त्यांच्यापासून फारकत घेतली ती परशुराम उपरकरांनी. परशुराम उपरकर हे नारायण राणेंपासून बाजूला झाले, मात्र राजन तेली हे त्यांच्या सोबतच होते. त्यानंतर सुद्धा अनेक गोष्टी पुढे मागे होत होत्या. परशुराम उपरकर यांनी मनसेमध्ये प्रवेश घेतला. तेव्हाही त्यांच्या पद्धतीने त्यांचं जे काही काम सुरू होतं ते सुरू होतं. नंतर प्रकृती अस्वास्थामुळे काही काळ परशुराम उपरकर हे पूर्ण राजकारणापासूनच पूर्णपणे बाजूला होते. नंतर ते पुन्हा सक्रिय झाले. मनसेतून त्यांचं एक वेगळी इनिंग सुरू झाली आणि ते आतापर्यंत मनसेमध्ये काम करत होते. तसं राजन तेलींचं नव्हतं. राजन तेली हे जेव्हापासून राजकारणामध्ये सक्रिय आहे तेव्हापासून आतापर्यंत ते सक्रिय राहिलेले आहेत. फक्त ते नारायण राणेंसोबत पुन्हा एकदा मधला पॅच होता की ते नारायण राणेंपासून कुठेतरी जर असे लांब गेलेले होते. परत ते नारायण राणेंसोबत आले आणि पुन्हा एकदा त्या नारायण राणेंच्या पासून लांब गेलेले आहेत. हा जर टोटली त्यांचा जर प्रवास बघितला तर त्यांच्या म्हणजे आपल्याकडे देखील एक त्यांची मुलाखत झाली होती मध्यंतरीच्या कालावधीमध्ये. तेव्हा देखील ते म्हणालेले की नारायण राणेंच्या वेळेस त्यांच्या सोबत असताना अनेक गुन्हे मी माझ्या अंगावरती झेलले किंवा त्यांच्यासाठी अनेक गुन्हे मी माझ्या अंगावरती घेतले. हे त्यांचं जे वाक्य होतं त्याच्यातूनच दिसत होतं की त्यांचं आणि नारायण राणेंचं तेव्हाचं बॉन्डिंग किती होतं. परंतु हे असताना मध्यंतरीच्या कालावधीमध्ये काय झालं किंवा काय कोणालाच माहिती नाही. अचानक राजन तेली हे नारायण राणेंपासून दूर झालेले होते. किंबहुना त्या कालावधीमध्ये थोडेसे ते एका साईड ट्रॅकवरती होते राजकारणाच्या, असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यानंतर पुन्हा एक असा कालावधी आला की पुन्हा राजन तेली हे नारायण राणेंसोबत होते. ते त्यांच्याबरोबर सभांना दिसायला लागले, ते राजकारणामध्ये सक्रिय दिसायला लागले. अगदी पुन्हा त्यांच्या मीटिंग हे ते सगळ्या ह्या गोष्टी सुरू झाल्या. आणि अचानक परवाच्या दिवशी असं झालं की पुन्हा एकदा त्यांनी भाजप जी सोडली ती नारायण राणेंवरतीच आरोप करून त्यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या नारायण राणेंनी आपल्या पक्षीय कारकिर्दीला सुरुवात केलेली होती त्या शिवसेनेमध्ये, अर्थात शिवसेनेची 2 भाग झाले हे नंतरचा विषय, परंतु त्या शिवसेनेमध्ये पुन्हा एकदा म्हणजे हे जे बेसिक शिवसेनेचे कार्यकर्ते होते ते पुन्हा एकदा स्वगृही परत गेले. या सगळ्याचा जर विचार केला तर आज पुन्हा एकदा परशुराम उपरकर आणि राजन तेली हे एकत्र शिवसैनिक म्हणून पुन्हा एकदा आपली जी पुढची इनिंग आहे ती सांभाळायला तयार झालेले आहेत. पॅड बांधलेले आहेत, बॅट हातात घेतलेली आहे. फक्त आता टोलेबाजी फटकेबाजी किती करतात हा येणारा काळच आपल्याला सांगेल. त्यामुळे ही जी जर परिस्थिती जर बघितली तर आता प्रश्न राहतो भाजपला खरंच याचा काही परिणाम होऊ शकतो का. तर तसं बघितलं तर भाजप आणि शिवसेना, आता भाजपची इथे एक सीट आहे ती म्हणजे कणकवलीची की जी नितेश राणेंच्या रूपामध्ये त्यांची उमेदवारी देखील जाहीर झालेली आहे. कुडाळसाठी निलेश राणेंसाठी भाजप हा आग्रही होता, परंतु कुडाळ आणि सावंतवाडी ह्या दोन्ही सीट ह्या शिवसेनेच्या असल्यामुळे शिंदे सेनेकडे असल्यामुळे त्या त्यांनी सोडलेल्या नाहीयेत आणि त्या निश्चितच त्या आता त्याच्यावरती आता उद्या पक्षप्रवेश होतोय निलेश राणेंचा शिंदे सेनेमध्ये. परंतु एकूणच जर बघितलं तर भाजपच्या दृष्टीने जर बघितलं तर हा थोडासा कुठेतरी, कारण राजन तेली ज्या वेळेस भाजपमध्ये होते त्यावेळेस त्यांनी एक आपलं स्वतःचं असं एक कार्यकर्त्यांचे एक मंडळ बनवलेलं आहे की जे राजन तेली जिकडे असतील तिथे जाण्यासाठी ते इच्छुक असतात किंवा त्यांना मत देण्यासाठी इच्छुक असतात. अर्थात परवाच्या प्रवेशामध्ये राजन तेली सोबत त्यांच्याबरोबर किती कार्यकर्ते गेले याचा आकडा काय अद्याप जाहीर झालेला नाहीये. त्यामुळे ते जरी असलं तरी त्यांनी गेली 5 वर्ष गेली 10 वर्ष तसं जर म्हटलं तर या मतदारसंघामध्ये जे काही काम केलेलं आहे त्यांच्या माध्यमातून त्याच्यामधून त्यांच्या मागून जाणारा किंवा त्यांच्या बोलण्यावरती विश्वास ठेवून पुढे जाणारा एक असा मतदार आहे की जो निश्चितपणे त्यांना हात देऊ शकतो. परंतु तो भाजपला किती टक्कर देऊ शकेल
हे मात्र थोडंसं बघावं लागेल. आता मी याला जोडून इथे येते की आपण थोडासा सावंतवाडी मतदारसंघाचा विचार करूया. म्हणजे दीपक केसरकर हे आता 4थ्या टर्मसाठी लढतात बरोबर. आणि त्यांच्या सोबत आहे ती भाजप आणि त्यांची शिंदे सेना. मात्र सावंतवाडी शिंदे सेना किती कार्यरत आहे हा सुद्धा विचार करण्याचा प्रश्न आहे. त्यामुळे राहता राहिली भाजपची त्यांना किती साथ मिळते. तर दुसऱ्या बाजूला ज्यांनी भाजपचं जिल्हाध्यक्ष पद सांभाळलं ते राजन तेली आहेत. अर्थात गेल्यानंतर सुद्धा कार्यकर्त्यांची किती फळी राजन तेली यांच्यासोबत गेलेली आहे आणि ती त्यांना कशी या निवडणुकीत साथ देते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आता इथे ठाकरे सेनेची ताकद म्हणजे जुना जो शिवसैनिक आपण म्हणतो ज्याचं मत कुठेही जात नाही तो फक्त आणि फक्त त्याला ठाकरे कळतात किंवा ते चिन्ह कळतात. आता चिन्हाचा सुद्धा मुद्दा इथे पुन्हा एकदा येऊ शकतो जसा तो लोकसभेत आला होता. मात्र तो विचार न करता आता आपण फक्त संख्याबळाचा विचार केला तर याचा कितपत परिणाम होऊ शकतो. आणि आणखीन एक वाक्य मी तुम्हाला सांगेन जे राजन तेली म्हणाले होते, भाजपचे सुद्धा अनेक सहकारी हे मला म्हणतात की आम्ही तुम्हाला मदत देऊ. हे असं होण्याची शक्यता कितपत असू शकते? सगळ्यात पहिलं म्हणजे भाजपचं संख्याबळ किंवा हा जो काही विषय आहे. जुईली कसं होतं लोकसभाच्या इलेक्शनचा जर आपण संदर्भ आपण नेहमी लोकसभा इलेक्शनचा देतो की कारण ते आता रिसेंट झालेलं आहे आणि सगळ्यात पहिल्यांदा कोकणामध्ये किंबहुना सिंधुदुर्ग रत्नागिरीवरती भाजपने आपला दावा केला आणि तो त्यांनी सफल करून दाखवला. नारायण राणेंच्या रूपाने भाजपला इथे पाय रोवता आले. पण एकूणच जर परिस्थिती बघितली तर लोकसभेसाठी जो उमेदवार होता तो नारायण राणेंसारखे तगडा उमेदवार होता की ज्यांचं इथल्या जनमानसामध्ये एक वेगळं असं स्थान आहे. एक वेगळं असं त्यांच्या बाजूने झुकणारा असा एक वेगळा वर्ग आहे. अनेक गोष्टींमध्ये त्यांचे वेगळं योगदान आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एक वैशिष्ट्यपूर्ण योगदान आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याला या महाराष्ट्राच्या नकाशावरती आणण्याचं काम त्यांनी केलं असं म्हटलं जाते म्हणजे विकास कामाच्या दृष्टिकोनातून. महाराष्ट्राच्या नकाशावरती म्हणजे विकास कामाच्या दृष्टिकोनातून तर अशा पद्धतीचे आहे. परंतु तो जो त्यावेळेसची जी सिच्युएशन होती ती यावेळेस भाजपला अशा परिस्थितीमध्ये हात देऊ शकेल का हा मात्र निश्चितच एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. त्यामध्ये जर सावंतवाडी मतदारसंघाचा जसं तू म्हणालीस तसा विचार जर केला तर इथलेच काही गट आहेत ते आत्तापासूनच म्हणायला लागलेले आहेत की आम्ही जरी भाजपमध्ये असलो तरी आम्ही केसरकरांना मतदान करणार नाही. अशा पद्धतीचा एक मतप्रवाह इथे देखील एक पॅरलल सुरू आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की राजन तेली हे गेली 5 वर्ष या मतदारसंघामध्ये ठाण मांडून आहेत. त्यांच्याबाबतही असं म्हटलं गेलं की ते बाहेरून आयात झालेले उमेदवार इथली लोक पचवतील का किंवा ते त्यांना घेतील का आपलंसं करतील का. परंतु ते जरी असलं तरी केवळ सावंतवाडी शहर जरी एक वेगळं जरी धरलं तरी 3 तालुक्यांमध्ये वेंगुर्ला, दोडामार्ग आणि सावंतवाडी ह्या 3 तालुक्यांमध्ये राजन तेलींनी स्वतःची अशी कार्यकर्त्यांची एक वेगळी फळी तयार केलेली आहे. त्यामुळे निश्चितच ही जी काही मतदार संख्या आहे किंवा हा जो काही मतदार आहे तो राजन तेलींच्या बरोबर निश्चितच उभा राहील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं तू म्हणालीस तसं की शिवसेनेचा जो पारंपरिक मतदार आहे की जो उद्धव ठाकरेंच्या बाजूने आहे, एक सहानुभूती उद्धव ठाकरेंच्या बाजूने अजूनही आहे इथे कार्यरत, ती जर मिळाली तर त्याचंही बळ राजन तेलींना मिळू शकते. आणि त्याच्या अगेन्स्ट मग अँटी केसरकर जी एक अंडरकरंट जो आहे किंवा एक वेव आहे ती केसरकरांना खरंच तितकी घातक ठरू शकते का ह्याचंही कारण वेंगुर्ला सारखा जर तालुका जर बघितला, वेंगुर्ल्याचा पर्टिक्युलरली शिरोडा असे म्हणजे हे जे मोचेमाड किंवा असे किनारपट्टीचे जे गाव आहेत ते जर बघितले तर ते आजही केसरकरांच्या बाजूने ठामपणे उभे आहेत. त्यामुळे हे आता सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की शिवसेनेमध्ये प्रवेश केलेले राजन तेली यांना शिवसेना आणि शिंदे सेना ह्यांच्यातली जे काही फूट झालेली आहे तो मताधिक्य हे जास्ती कोणाला मिळणार, केसरकरांना मिळणार की राजन तेलींना मिळणार. आणि भाजपचा जो वोटर आहे, भाजपचा जो कार्यकर्ता आहे तो राजन तेलींना सहकार्य करणार की केसरकरांना सहकार्य करणार ह्याच्यावरती इथल्या सगळ्या ह्या गोष्टींचं समीकरण ठरेल. अजून थोडासा कालावधी थोडासा जायला पाहिजे कारण अद्याप लोकांना देखील अजून ते ह्या एका ह्याच्यातून बाहेर पडलेले नाहीयेत. कारण दररोज कार्यकर्ते इथून तिथे जाताना दिसत आहेत, नेते इथून इथे जाताना दिसत आहेत. त्यामुळे आता मतदारांना देखील विचार करायला वेळ पाहिजे की आपण नक्की कोणाला मतदान करायचंय. दुसरा तुझा प्रश्न होता की शिवसेना, इथली जी शिवसेना आहे त्याचं कशा पद्धतीचं असेल इथलं.
तर आता इथे जसं तू म्हणालीस की शिंदे सेना खरंच फक्त सावंतवाडी तालुक्यातच असं नाही, संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात जर बघितलं तर शिंदे सेनेचं अद्याप आपल्याला एक ठोस स्वरूपातलं गठबंधन हो. कुठेच दिसत हो, नाहीये. हो. आणि तसं जर बघितलं तर मग शिंदे सेनेमध्ये नक्की कोण असणार आहेत हा जर विचार केला तर शिंदे सेनेच्या मार्फत या जे शिंदे सेनेची जी कार्यकर्ते आहेत किंवा शिंदेच्या सेनेमध्ये जे नेते गेलेले आहेत त्यांच्याबरोबरचे जे कार्यकर्ते आहेत ते ह्या नेत्यांच्या बरोबर ठामपणे उभे राहणार का, किंवा आता जे काही सुरू आहे त्या ह्याच्यामध्ये कितपत, म्हणजे आज परिस्थिती अशी आहे की एका पक्षातून, जसं मी आता मगाशी म्हणाले की राजन तेली भाजपमधून ठाकरे सेनेमध्ये गेले, परंतु त्यांच्याबरोबर किती कार्यकर्ते गेले हे अद्याप आपल्याला समजलेलं नाहीये. त्यामुळे हे जे आहे, हा जो काही ग्रज आहे अजूनही कार्यकर्ता आणि नेत्यांमधला, बरोबर. कार्यकर्ता आणि पुढाऱ्यांमधला, कार्यकर्ता आणि तिथल्या प्रतिनिधीमधला, हा अजूनही कुठेसा त्याचा ताळमेळ अजून कुठे जुळताना दिसत नाहीये. त्यामुळे या दृष्टीने जर बघितलं ना तर हे दोन्ही जे प्रवेश आहेत, परशुराम उपरकर आणि राजन तेली, ह्या दोघांचेही ठाकरे सेनेमध्ये जे काही प्रवेश झालेले आहेत ते असं म्हणावं लागेल की जुने त्या शिवसेनेचे जे खंदे समर्थक होते ते पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये गेले. परंतु त्याचा परिणाम आता ह्या बदलत्या परिस्थितीमुळे कितपत ठाकरे सेनेला होऊ शकतो हे मात्र येणारा कालावधीच सांगू शकेल. बरोबर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथे मी सांगेन, मध्यंतरीच्या काळात जे मी परशुराम उपरकरांच्या संदर्भात सांगितलेलं होतं, परशुराम उपरकर जरी मनसेत जरी गेलेले असले, त्यांचा एक छोटा वर्ग होता मनसेचा हे करणारा, परंतु आज पुन्हा परशुराम उपरकर त्याच आक्रमकतेने, त्याच डॅशिंग पद्धतीने शिवसेनेमध्ये उतरून त्याच पद्धतीने आपलं जे काही आहे म्हणणं किंवा आपलं जे काही कार्यकर्तृत्व आहे ते पुढे तशाच पद्धतीने करू शकतात का हे देखील बघणं महत्वाचं ठरणार आहे. तुम्ही आता जसं म्हटलात की काही अजून वेळ जावा लागणार आहे, म्हणजे ह्यांचे प्रवेश झालेत हेच आधी लोकांना समजणं फार गरजेचं आहे, ते त्यांच्या गळी उतरणं आधी फार गरजेचं आहे. तर डायजेस्ट होणं त्यांना हां, हे पण तेच. आवश्यक आहे. तर त्यावरून नंतर पुढची गणितं आपल्याला समजतीलच किंवा पुढे काय होतं हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळणारच आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे निलेश राणेंचा, जो कुडाळ मालवणमध्ये नेमकं काय होतं याकडे सगळ्यांचं लक्ष वेधलं होतं. आणि मुळात राणे आणि ठाकरे यांचा वाद आपल्याला माहितीच आहे. भली आता पुन्हा एकदा आपण त्याच मुद्द्यावर येऊया की शिवसेनेची 2 शक्ल झालेली आहेत, 2 भाग पडलेले आहेत, मात्र मूळ गाभा तर तोच राहणार आहे. मात्र कुडाळ किंवा मालवण या मतदारसंघाचा विचार केला तर तोच मुद्दा पुन्हा देखील येतो की शिंदे हे कितपत तिथे आहे. म्हणजे एकीकडे गेल्या काही वर्षांपासून आपण निलेश राणेंना पाहतोय की पूर्ण म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींमधून ते कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत होता, एक आपली फळी बांधण्याचा प्रयत्न करत होते, पक्ष संघटना तिथं उभारण्याचा प्रयत्न करत होते आणि त्यामध्ये त्यांना बऱ्यापैकी यश आलंय. मात्र आता त्यांनी आणखीन एक बॉम्ब टाकला किंवा ट्विस्ट म्हणूया आपण याला, की त्यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. आता या सगळ्याचा परिणाम नेमका काय होऊ शकतो आणि वैभव नाईक आणि निलेश राणे यांच्यामधला हा सामना कशा पद्धतीनं आपल्याला पुढे जाताना पाहायला मिळेल. इथे पहिल्यांदा आधी मी निलेश राणेंच्या संदर्भामध्ये मी बोलेन. निलेश राणेंची परिस्थिती अशी आहे की माजी खासदार, म्हणजे ते खासदार राहिलेले आहेत आपल्या या मतदारसंघामध्ये, 5 वर्ष त्यांनी खासदारकी अनुभवलेली आहे. त्याच्यानंतर सातत्याने ते उभे राहिले 2दा, परंतु त्यांचा पराभव झाला दुर्दैवाने. परंतु त्यानंतरही त्यांनी इथला जो काही संपर्क आहे तो सोडलेला नव्हता. त्यामुळे ते त्या दरम्यानच्या कालावधीमध्ये नारायण राणे हे काँग्रेसमध्ये गेले, त्याच्यानंतर त्यांनी स्वाभिमान पक्ष स्थापन केलेला होता, त्याच्या भाजपमध्ये गेले. हे सगळं झालेलं असलं तरी निलेश राणे मात्र एक साधा कार्यकर्ता म्हणून सातत्याने ह्या मतदारसंघामध्ये फिरत होते. मध्यंतरी एक मला आठवण सांगावीशी वाटते की ज्यावेळेस रवींद्र चव्हाणांची इथे पालकमंत्री म्हणून एंट्री झाली त्यानंतर एक नारायण राणेंचा एक खूप मोठा वाढदिवस साजरा केला होता आराध्य हॉटेलमध्ये झारापमध्ये, जे नवीन झालेलं आहे तिथे. आणि तिथे हे सगळे नेते होते व्यासपीठावरती. आणि त्यावेळेस निलेश राणेंनी असं त्यांचं वक्तव्य होतं की माझा भाऊ जो नितेश राणे आत्ता भाजपमध्ये गेला, परंतु तो कित्येक सालांपासून, कित्येक वर्षांपासून भाजपमध्ये आहे, असं त्याचं तिथलं आताचं जे काही वर्तन आहे ते आहे. राणेसाहेबांचं तर काय आपण सांगू शकत नाही. राणेसाहेब हे जिथे जातात तिथे त्या लोकांना आपलंसं करून घेतात. परंतु माझं काय, मी नाही वर नाही खाली, मी अजून मध्येच लटकतोय. त्यामुळे रवींद्र चव्हाणांना त्यांनी उद्देशून म्हटलेलं की माझ्याकडे बघा, मला तुमचा हात द्या,
अशा पद्धतीचं त्यावेळेस त्यांचं वक्तव्य होतं. म्हणजे काय, ते कुठेतरी त्यावेळेस चाचपडत होते. परंतु हे चाचपडत असले तरी त्यांनी आपला जो संपर्क होता तो त्यांच्या पद्धतीने, म्हणजे जरी त्यांच्या दृष्टीने ते कुठल्या पक्षात नव्हते तेव्हा, असं जरी आपण जर गृहीत धरलं तरीही त्यांच्या पद्धतीने त्यांचा लोकसंपर्क, त्यांचं लोकांना जाऊन भेटणं, त्यांचं गावागावातल्या त्यांच्या कार्यकर्त्यांना जाऊन भेटणं, हे त्यांचं एका बाजूने सुरूच होतं. बरोबर. आणि ते एवढं अपिलिंग होतं की त्यांच्या बरोबर एक युवकांचा एक वेगळा वर्ग त्यांना फॉलो करतो, त्यांच्याकडे आकर्षिला गेला आणि तो त्यांच्याबरोबर असतो. मध्यंतरी त्यांची आपल्याकडे एक मुलाखत झालेली होती. त्यावेळेस त्यांनी असं सांगितलेलं होतं की मला काहीच नकोय, परमेश्वराच्या कृपेने मला सगळं मिळालेलं आहे, मी आत्ता पूर्णपणे तृप्त आहे. परंतु गेली कित्येक वर्ष मी हरलो तरी माझ्याबरोबर जो कार्यकर्ता माझ्यासोबत आहे तो अजूनही रस्त्यावर आहे. मग त्याला तिथून त्याचं जर उत्थान करायचं असेल तर मला काहीतरी आता हातपाय हलवायला पाहिजेत. आणि म्हणून मी आज पुन्हा या निवडणुकीच्या रिंगणामध्ये येण्यासाठी उत्सुक आहे, किंवा मी त्याची इच्छुकता माझी दर्शवलेली आहे. असं साधं सोपं. आजही त्यांची एक पत्रकार परिषद झालेली होती. त्यावेळी त्यांचं अत्यंत सुंदर, म्हणजे त्यांचं वक्तव्य एकदम सुंदर आणि शांतपणे असं वक्तव्य असते. आणि ते अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी सांगितलेलं होतं की मी माझ्यासाठी ही इलेक्शन लढवत नाहीये, मी माझ्या विरोधकाला, तो माझा शत्रू आहे किंवा तो माझा विरोधक आहे म्हणून मी त्याच्याकडेही मी बघत नाहीये. परंतु माझा जो कार्यकर्ता आहे, माझा या मतदारसंघातला जो सर्वसामान्य मतदार आहे, त्याच्यासाठी म्हणून मी ही इलेक्शन लढवणार आणि म्हणून मी शिवसेनेमध्ये मी जातोय, हे त्यांचं वक्तव्य होतं. आणि खरंच आहे ते की कुठल्याही, म्हणजे एवढं मोठं वलय, नारायण राणेंचं वलय आपल्या भोवती आहे. आपला बंधू त्या पक्षामध्ये, त्या पक्षाचा आमदार म्हणून कार्यरत आहे. असं असताना आपली एक स्वतंत्र एक आयडेंटिटी निर्माण करून या सगळ्या मतदारसंघाची मोठ बांधणं हे तेवढं सोपं नसते. परंतु त्यांनी ते काम गेली 5 वर्ष किंवा गेली काही वर्ष त्यांनी ते सातत्याने सुरू ठेवलेलं आहे. हे झालं निलेश राणेंचं. त्याच्या अगेन्स्ट वैभव नाईक हे इथले सिटिंग आमदार आहेत. ते गेली 10 वर्ष, म्हणजे त्यांना सर्वसामान्यांचा आमदार म्हणूनच म्हटलं जाते. घरामध्ये जायचं, त्यांच्याबरोबर कुठल्याही प्रकारचा आवढाव न आणता त्याच्याबरोबर जी काय असेल ती मीठ भाकरी खायला जमिनीवरती देखील बसायचं. अशा पद्धतीने त्यांचं जे या मतदारसंघातलं वर्तन आहे ते अशा पद्धतीने आहे. आणि पहिल्यापासून, म्हणजे एवढी सगळी स्थित्यंतरं झाली तरीही शिवसेना न सोडलेला, ठाकरेंची साथ न सोडलेला आमदार म्हणून त्यांच्याकडे बघितलं जाते. आणि म्हणूनच त्यांना पहिल्या लिस्टमध्ये त्यांचंही नाव आलेलं आहे, त्यांच्या शिवसेनेच्या ज्या लिस्टमध्ये. त्यामुळे त्यांना देखील उमेदवारी इथून जाहीर झालेली आहे. आणि वैभव नाईकांनी गेली 10 वर्ष या मतदारसंघातल्या मतदारांचे किंवा इथल्या जनतेचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याचा त्यांच्या परीने प्रयत्न केलेला आहे. परिस्थिती अशी होती की ते जरी आमदार असले तरी ते विरोधी गटातले आमदार होते. त्यामुळे त्यांचा एक आक्षेप असाही होता की माझे जे काही, मी समजा माझ्यावरती स्वतःवरती जर काय असेल ना, तो तुम्ही काही माझ्यासाठी, म्हणजे माझ्यावरती तुम्ही कसलेही आरोप करा किंवा माझं काही तुम्ही अडवा किंवा काही करा, परंतु मी जे प्रश्न घेऊन गेलेलो होतो, मी ज्या काही सोयी सुविधा मागितलेल्या होत्या त्या मतदारसंघात्या जनतेसाठी मागितलेल्या होत्या, त्या ज्या अडवण्यात आल्या किंवा त्याला जी मंजुरी न देणं हे कुठेतरी एका प्युअर राजकारणाचं द्योतक नाही, असं त्यांचं मत होतं. आणि ते बरोबर देखील आहे. असं व्यक्तिगत पातळीवरती जर बघितलं तर ते बरोबर देखील आहे. विरोधी पक्षातला आमदार म्हणून त्यांची अनेक कामं रोखली गेली असा त्यांचा आक्षेप आहे. आणि त्यामुळे ते थोडेसे नाराज होते. त्यामुळे मतदारांना आपण काय उत्तर देऊ शकतो, असा एक त्यांचा मतप्रवाह होता, असं त्यांचं वक्तव्य होतं. हे सगळं जर बघितलं तर आज पुन्हा एकदा निलेश राणे भाजपमधून आपण म्हणूया शिवसेनेमध्ये जात आहेत, शिंदे सेनेमध्ये जात आहेत, की ज्या शिंदेंच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून 40 आमदारांनी त्यांच्यासोबत गेले होते आणि एक वेगळी हे करून शिंदेंना मुख्यमंत्रीपद दिलं गेलं. शिंदे गेली 2.5 वर्ष ते मुख्यमंत्रीपद अत्यंत चांगल्या पद्धतीने इथे सांभाळत आहेत. अशा पद्धतीने उद्या शिवसेनेचाच एक शिलेदार, म्हणजे मी तर असं म्हणेन की ज्या वेळेस नारायण राणेंचा शिवसेनेमध्ये हे सगळं तेव्हाच्या धडाडीने जे काही करत होते त्यावेळेस हे निलेश राणे आणि नितेश राणे ही अत्यंत लहान मुलं होती आणि त्यांनी हे सगळं आतापर्यंत ते बघत आले, तो ढाचा आपल्यामध्ये उतरवत आले. आज ज्या वेळेस शिवसेनेमध्ये अशा पद्धतीने उतरण्याची जेव्हा वेळ आलेली आहे तेव्हा तोच पूर्वीचा जो आक्रमकता, आपल्या वडिलांची आक्रमकता, शिवसेनेची आक्रमकता आपल्यामध्ये घेऊन पुन्हा एकदा निलेश राणे धनुष्य उचलण्याच्या तयारीत आहेत किंवा त्यांनी लिलया उचललेला आहे असं आपण म्हणायला काय हरकत नाही. अधिकृत पक्षप्रवेश उद्या होईल मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत.
परंतु एकूणच शिवसेनेचा या मतदारसंघातला जो कोणी मतदार आहे त्याला शिवसेनेच्या म्हणजे धनुष्यापेक्षा निलेश राणे हा आपल्यासाठी काय करतो हे जास्ती महत्वाचं असणार आहे. हो. निलेश राणे यांनी आपल्यासाठी आतापर्यंत काय काय केलेलं आहे याची ते निश्चित आठवण काढतील. आणि निलेश राणे यांनी स्वतःकडे कुठलेही पद नसताना आपल्यासाठी जी काही मदत केली आहे त्याची निश्चितपणे आठवण किंवा त्याची निश्चितपणे एक म्हणतो आपण जाणीव इथला मतदार घेईल असं मला वाटते. त्याचबरोबर वैभव नाईक की ज्यांनी जी पारंपरिक शिवसेना असं म्हणजे ते स्वतः म्हणतात की पारंपरिक शिवसेना म्हणजे ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना, या शिवसेनेचा जो इथला पारंपरिक मतदार आहे मालवण कुडाळ मतदारसंघ, मालवण हा तर शिवसेनेचा बालेकिल्ला असंच म्हटलं जायचं. मग हा बालेकिल्ला हा पारंपरिक शिवसेनेला मतदान करतो म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान करतो की शिंदे सेनेला मतदान करतो, हीच आता कसोटी पुन्हा एकदा, कारण ही अत्यंत चुरशीची लढत होणार आहे. कारण इथे भाजप जरी पर्यायाने भाजप जरी शिंदे सेनेला मदत करणारी असली तरी इथे गंमत अशी झालेली आहे की ह्या दोन शिवसेनेच्या याच्यामध्ये भाजप मात्र इथून पूर्णपणे बाजूला झालेली आहे. म्हणजे थोडक्यात सामना इथे शिवसेना विरुद्ध शिवसेना आणि विशेषतः राणे विरुद्ध ठाकरे, म्हणजे तिथे वैभव नाईक असले तरी ठाकरे हे तिथे येणारच आहे. आणि त्यानंतर ज्या प्रचार सभा होणार आहेत त्या तर फार गमतीदार आणि मजेशीर असतील किंवा एकदम आव्हानात्मक या दोन्ही नेत्यांसाठी असतील. पण आता प्रश्न हा राहतो की ज्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून म्हणजे भाजपमध्ये आल्यापासून जे एक फळी तयार करण्याचं काम केलं, कार्यकर्ते जोडण्याचा प्रयत्न केला, मात्र आपला नेता आता शिवसेनेत जाणार आहे. मग तिथले जे पदाधिकारी असतील, जे निलेश राणे समर्थक म्हणूया किंवा त्यांच्या सोबत असणारे म्हणूया, कार्यकर्ते म्हणूया, त्यांचं नेमकं काय होणार आहे? ते त्यांच्यासोबत जातील का याबद्दलची काही माहिती मिळतेय का? निश्चितच ज्याप्रमाणे म्हणजे निलेश राणेंनी ज्याप्रमाणे आज सांगितले की आपण उद्या प्रवेश करतोय शिंदे सेनेमध्ये, तो प्रचंड मोठा असा प्रवेश आहे, अत्यंत भव्य दिव्य असा प्रवेश होणार आहे असं त्यांनी सांगितलेले की उद्या तुम्ही बघा तरी कसा प्रवेश होतोय तो. त्यामुळे निश्चितच ते ज्या कॉन्फिडेंटली हे बोललेले आहेत त्यावरून 100% असं समजते की त्यांच्या सोबत असलेला कार्यकर्ता हा देखील शिंदे सेनेमध्ये प्रवेश करणार आहे. कारण त्याशिवाय म्हणजे ज्या कार्यकर्त्यांसाठी ते हे सगळं करतायत असं त्यांचं वक्तव्य आहे, ते कार्यकर्ते निलेश राणेंना असंच एकट्याला सोडून त्यांना जातील असं मला तरी वाटत नाही. त्यामुळे उद्या निलेश राणेंच्या सोबत अनेक कार्यकर्त्यांचा देखील शिंदे सेनेमध्ये प्रवेश होईल. फक्त विषय असा राहतो की भाजप की शिंदे सेना, म्हणजे जरी विचार प्रणाली जरी वेगवेगळी असली तरी आघाडी म्हणून युती धर्म हा जो असतो त्यामध्ये विचारांशी देवाणघेवाण करून एकमेकांच्या विचारांशी समझोता करून एकमेकांच्या विचारांशी पटवून सगळं करायचं असते. त्यामुळे ही जरी युती जरी असली आणि दोन पक्ष जरी वेगळे असले तरी भाजपचा जो मतदार आहे तो निश्चितच शिंदे सेनेच्या बरोबर राहील असं 100% या मतदारसंघामध्ये होईल. आता शिंदे म्हणजे भाजपचा जो काही मतदार आहे, आपण मागच्या वेळेस हे बघितलेलं होतं की कुडाळ मतदारसंघातून, म्हणजे आपण परत एकदा लोकसभेच्या याच्यामध्ये करूया की लोकसभा मतदारसंघामध्ये कुडाळ मतदारसंघातून सर्वाधिक मताधिक्य नारायण राणेंना मिळालेलं होतं. हाच वोटर पुन्हा एकदा शिवसेनेचा थोडासा की जो शिंदे सेनेकडे झुकणारा आहे तो मतदार, तो कार्यकर्ता आणि बीजेपीचा वोटर आणि बीजेपीचा कार्यकर्ता की जो युती धर्म म्हणून शिंदे सेनेबरोबर आहे, त्या दोघांचा फायदा निलेश राणेंना होऊ शकतो. आणि उद्या याच पद्धतीने जरी शिंदे सेनेमध्ये यांनी सगळ्यांनी प्रवेश केले, निलेश राणेंनी शिंदे सेनेमध्ये प्रवेश केला, तरी हा जो काही युती धर्म आहे तो मात्र त्यांना पाळूनच पुढे जावं लागेल हे मात्र निश्चित. पण आता आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे की जिथं ठाकरे आणि राणे हे पारंपरिक वाद आपल्याला माहिती आहेत, आता तेच राणे जे 19 वर्षांनंतर ठाकरेंच्या म्हणजे शिवसेनेत प्रवेश करतात, आपण त्याचा शिवसेनाच म्हणून उल्लेख करूया, पण या सगळ्याचा कसा परिणाम होऊ शकतो किंवा त्यांच्यातली जी दरी पडली होती ठाकरे परिवार किंवा राणे परिवार ही आणखीन या निमित्तानं वाढू शकते का किंवा हा संघर्ष आणखीन पेटू शकतो का? कसं आहे, आपण याचा म्हणजे ठाकरे आणि राणे यांच्यातला जर
पारंपरिक वाद, आता आपण त्याला पारंपरिकच म्हणूया कारण त्याला ती आलेली आहे, तशी झालर आलेली आहे, तशी हो. किनार आलेली आहे. ते जर बघितलं तर निश्चितच इथे ठाकरे वर्सेस राणे हाच वाद दिसून येणार आहे. आणि त्याच्यातला ह्या वादातला जो काही प्रखरता आहे, तीव्रता आहे, ती कुठेच कमी झालेली आपल्याला दिसून येत नाहीये. अगदी परवाचं म्हणजे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं प्रकरण जे मालवणमध्ये घडलं आणि त्यानंतरचं जे काही प्रकरण तिथे जे काही झालं, म्हणजे दोघेही तिथे आलेले होते, नारायण राणेही आलेले होते, निलेश राणेही आलेले होते आणि तिकडे आदित्य ठाकरे आलेले होते आणि त्यांचे सगळे जयंत पाटील आले होते, असे सगळेजण आलेले होते. आणि त्यावेळेस जे काही तिकडे थोडेसे तणावाचा जो काही प्रसंग निर्माण झालेला होता तो जर बघितला तर त्याच्यातूनही आपल्याला असं दिसून येते की तिथे ठाकरे वर्सेस राणे हा फॅक्टर जास्ती दिसून येत होता. हालाकी शिवाजी महाराजांचा पुतळा प्रकरण तर होतच, परंतु त्यावेळेस पर्टिक्युलरली ठाकरे वर्सेस राणे हा जो काही मुद्दा होता तो फार प्रकर्षाने तिथे दिसून येत होता. त्यामुळे ह्या निवडणुकीत तर दस्तूरखुद्द नारायण राणेंचे चिरंजीव पुन्हा एकदा उमेदवारी म्हणजे तिकडे उमेदवार म्हणून असणार आहेत. आणि जरी वैभव नाईक हे असले तरी ते ठाकरे सेनेचे उमेदवार म्हणून तिथे लढणार आहेत. त्यामुळे हा जो काही ही जी काही कट्टरता आहे ती पुन्हा एकदा तिथे दिसून येणार. पुन्हा एकदा पक्षीय जे काही मुद्दे असतील ते कदाचित थोडेसे बाजूला जातील, परंतु ह्या दोघांमधले जे वाद आहेत, ह्या दोघांमधले जे मुद्दे आहेत, ह्या दोघांमधली जी एकमेकांवरची आगपाखड आहे ती मात्र ह्या सभांमध्ये 100% दिसून येईल. आणि ती मग ती वैभव नाईकांवरती नसेल तर ती अनवधानाने नाही म्हणता येणार, ती ऑटोमॅटिकली ती ठाकरेंवरती असणार आहे आगपाखड जी असेल ती. त्यामुळे ठाकरेंनी काय केलं आणि राणेंनी काय केलं हेच मुद्दे याच्यामध्ये जास्ती प्रकर्षाने चर्चिले जातील, त्या सभांमध्ये चर्चिले जातील. आणि त्या तीव्रतेचा म्हणजे ही तीव्रता जी आहे, थोडक्यात जर सांगायचं झालं तर ठाकरे आणि राणे यांच्यातल्या वादाची ही जी काही तीव्रता आहे ती कुठेही अद्याप कमी झालेली दिसून येत नाहीये. आणि ती तीव्रता आपल्याला या दोघांच्या प्रचारात सुद्धा दिसून येईल आणि एकूणच या सगळ्या सभा समान जे काही होतील त्यामध्ये देखील दिसून येईल. बरोबर. थोडक्यात दोघांच्या वर्चस्वाची लढाई आपण या निमित्तानं रंगताना आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद मॅडम, खूप महत्त्वपूर्ण असं विश्लेषण केलेत आपण आणि अनेक मुद्दे समजून सांगितलेत कशा पद्धतीनं या सगळ्या प्रवेशांचा परिणाम आगामी काळात आपल्याला दिसून येईल हे तुम्ही छान समजावून सांगितलं. तर आता आपण पाहिलं की एकीकडे जुने शिवसैनिक हे स्वगृही परतले असं म्हणायला काही हरकत नाही, मात्र भाजपमधून मोठं आउटगोईंग होताना या निमित्तानं दिसून आलंय. पण आता हेच पाहावं लागेल की राजनतेली परशुराम उपरकर यांचा कसा फायदा ठाकरेंना होतोय आणि दुसरं म्हणजे निलेश राणेंच्या प्रवेशानं शिंदेंना कसं बळ मिळतंय हे पाहणं आता उत्सुकेचं ठरणार आहे. आणि या संदर्भातले प्रत्येक घडामोड तुम्हाला कोकण 7 लाईव्हवरती पाहायला मिळणार आहे. आणि विशेषतः उद्याचा निलेश राणे यांचा शिवसेनेतला पक्षप्रवेश यावर सुद्धा आपलं असंच लक्ष राहणार आहेत. या संदर्भातले प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट तुम्हाला सुपरफास्ट अपडेट कोकण 7 लाईव्हवर पाहता येणार आहे. त्यामुळे अजूनही तुम्ही आमच्या डिजिटल प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब किंवा फॉलो केलं नसेल तर ते आत्ताच करून घ्या आणि तुमचे हे सगळे सुपरफास्ट अपडेट तात्काळ मिळवा. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.